केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज महाराष्ट्रात अकोल्यात क्लस्टर बैठक, तर जळगावात युवा संमेलनाला हजर राहणार, संध्याकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा। लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहांच्या उपस्थितीत सह्याद्रीवर बैठक, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महायुतीच्या जागावाटपासंदर्भात चर्चा। लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आणि उद्या मुंबईत अजित पवार गटाची महत्त्वाची बैठक, 17 मतदारसंघांसाठी 2 दिवस खलबत। लोकसभा निवडणुकीच्या तयारीसंदर्भात आज काँग्रेसची मुंबईत बैठक, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित। अनिल देसाई यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून समन्स, शिवसेना पक्षाच्या निधी खात्यांसंदर्भात आज होणार चौकशी, पक्षनिधी खात्यातील 50 कोटी काढल्याचा अनिल देसाईंवर आरोप। राजन साळवींची आज एसीबी चौकशी, काल कुटुंबियांची 4 तास चौकशी, माध्यमांशी बोलताना राजन साळवींची पत्नी अनुजा यांना अश्रू अनावर। दिवसभराच्या धावत्या दौऱ्यानंतर जरांगेंची नांदेडमध्ये रात्री उशिरा सभा, ओबीसीतूनच आरक्षण मिळवण्याचा निर्धार, सगळे सोयऱ्यांसाठी ही ठाम। राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मध्य प्रदेशात, उज्जैनमध्ये रोड शो, दुपारी महाकालेश्वराचं दर्शन। नक्षलवाद्यांशी संबंधित जीएन साईबाबा प्रकरणी आज निकाल येण्याची शक्यता, सत्र न्यायालयानं सुनावलेली जन्मठेप कायम राहणार की कमी होणार, नागपूर खंडपीठाच्या निकालाकडे लक्ष। राज्यातील कंत्राटी वीज कर्मचारी बेमुदत संपावर, विविध मागण्यांसाठी महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषणच्या कर्मचाऱ्यांचा संप, वीजपुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।